हेलो वेलकम गाइज। आज अब हम बघणार आहे की टिल्ट, ठीक आहे, TILT, टिल्ट स्विच कसं यूज करायचं, ठीक आहे। खूप सोपं साधं आहे। तर आपण आता व्हिडिओ सॉल्व करू। चला बघू आपण कसं टिल्ट स्विच कसं यूज करायचं, काय यूज करायचं। तर व्हिडिओ सॉल्व करू। तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा, मग अपडेट लगेच येत जाईल, ठीक आहे। तर आता आपण जाऊ पुढं। तर आपण आधी पाहू की ते काम कसं करतं, ठीक आहे। काम पण महत्वाचं आहे ना, की आपलं काय पाहिजे, कसं काम करतं कसं करत नाही। आता आपण बघू कसं काम करतं ते, ठीक आहे। तर बेसिकली त्यात काय नसतं, पण दोन टर्मिनल असतात। तुम्हाला दिसल्याप्रमाणे T1 आणि T2 मध्ये फक्त दोन बॉल असतो, दोन किंवा एक बॉल असतो, बस झालं। आपण ह्या पाच पाच देणार आणि ते काम तुम्हाला दाखवतो आणखी एक्झाम्पल। हे बघा, हे असं दिसतं ऍक्च्युअल मध्ये, ठीक आहे। असं असतं टिल्ट स्विच। त्या तुम्हाला आपलं आता स्विच म्हणजे सेम असतं, फक्त ह्यामध्ये बॉल असतो। हा बॉल फ्रीली मूव्ह होऊ शकतो, ठीक आहे, स्पेसिफिक अँगल मध्ये। आता अँगल कसा काय करायचा, कॅल्क्युलेटरचा एक्झाम्पल, हा अँगल झाला 45चा, म्हणजे 0 to 45 किंवा 90, बस ह्यामध्ये तो काम करतो। जर सिग्नल काय येतो, हाय किंवा लो, बॉल खाली आला सिग्नल पास होईल, इथं बॉलवर गेला सिग्नल पास होणार नाही, बस सिंपल साधं सोपं साधं आहे। स्विच मध्ये काम करतं, फक्त फरक काय, त्यामध्ये बॉल असतोय, बस। मग आपण सिंपल जॉब वापरतो आहे पहिला प्रोग्राम कोणता, स्विच आपल्याला यूज करून पण याला यूज करता येतं, ठीक आहे। आणि तुम्हाला हे सेम मिळतं बाजारात, असतं सेम मिळतं, असं पण तुम्हाला बघू शकता, ठीक आहे। हे पण मिळतं बाजारामध्ये, पण शक्यतो हे सिंपल साधे यूज करायला। आता आपण प्रोग्राम बघू कसा काय प्रोग्राम, ठीक आहे। तुम्हाला कळलं नाही, त्यात काय दोन टर्मिनल आहे, मध्ये रोलिंग बॉल आहे। हा बॉल ह्याचा असतो मेटलचा, का तर करंट फ्लो होण्यासाठी, ठीक आहे। करंट फ्लो क्या होईल जेव्हा हा बॉल खाली टेकन, आता ह्या कंडिशनला बॉल खाली टेकलेला आहे म्हणून करंट फ्लो होतोय। समजा बॉल समजा तो हल्ला, ते स्विच समजा मूव्ह झालं तर करंट फ्लो होणार नाही, म्हणजे स्विच ओपन आहे, बस सोपं साधं आहे, ठीक आहे। आता आपण हे बघू प्रोग्राम कसा करायचा, ठीक आहे। तर प्रोग्राम तोच आहे आपला स्विचचा। तर त्यासाठी आपण तुम्हाला प्रोग्राम खूप समजून सांगितलाय, मी वाटल्यासोबत तिकीट बघू शकता आय अकाउंट प्रेस करून, ठीक आहे। आणि त्यासनी मला सांगतो, आधीच जस्ट सांगतो ओव्हरऑल आपण इथं कसं कनेक्ट करणार आहे टिल्ट स्विच, ठीक आहे। सॉरी, इथे आपला तुम्ही एल लावा, तुम्ही काय पण लावा, तुम्हाला मी डेमो दाखवतो एल लावून, ठीक आहे। इथं आपलं असणार आहे टिल्ट स्विच, बस झालं। काय असणार आहे आपण पाहणार त्याला, हा टिल्ट स्विच यूज करताना शक्यतो पुलअप रजिस्टर कॉन्फिगरेशन यूज करा, पुलअप रजिस्टर यूज करा किंवा पुलअप कॉन्फिगरेशन यूज करा, ठीक आहे। आणि इथं आपण दिलं काय, हे एक आउटपुट आहे, एक इनपुट आहे, झालं। आउटपुट काय असणार आहे आपलं एलईडी, इनपुट काय असणार आहे टिल्ट स्विच। तर इथं नाव तुम्ही शकता, तर तो प्रोग्राम कॉपी करू शकता, ठीक आहे। आणि आपण व्हॅल्यू ट्रीट करणार पुलअप, सॉरी, टिल्ट स्विचची। समजा टिल्ट स्विच हाय आलं, एलईडी हाय, याचं एलईडी लो, आता आपण बघू कसं टाकायचं। आणि हा प्रोग्राम हा कंट्रोल C करून कॉपी करा, ठीक आहे। आता ह्यात मी तयार केले सर्किट, काय घेतलं नाही, फक्त Arduino घेतला, रजिस्टर, एलईडी आणि हा टिल्ट स्विच। हे कुठे मिळतं टिल्ट स्विच, इथं जायचं ऑल मध्ये, इथं खाली इथे बघा भेटतं टिल्ट स्विच, ठीक आहे। हे मी इथे घेतलं फक्त, बस। मी इथं ह्या रजिस्टर का जोडला, हा जोडलाय पुल डाऊन कॉन्फिगरेशन मध्ये, ठीक आहे। तर का जोडलं मी, तर त्याला कंटिन्युअसली केव्हा आपल्याला मिळाला पाहिजे, जेव्हा स्विच ऑफ किंवा ऑन असेल तेव्हा, ठीक आहे। हे बघा काय केलं, फक्त हा टिल्ट स्विच घेतलं आणि मग स्विच इनपुट होतं, टिल्ट स्विच, हा टिल्ट स्विचला टर्मिनल नसतं, ठीक आहे ना, पॉझिटिव्ह निगेटिव्ह असं काही नसतं, तुम्ही कोणतं पण दिसू शकता। हे बघा इथे पण मला दिसतंय टर्मिनल 1 आणि टर्मिनल 2 म्हणून येतं, असं आता हा आता माझा आहे नाही एलईडी, एलईडीला टर्मिनल असतो, कसा एनोड आहे, हा कॅथोड आहे, ह्या टर्मिनल काही नसतं, ठीक आहे, क्वालिटी नसते।
तर मी ह्याला एक हे जोडलं स्विच आणि स्विच कसा आपण जोडतो, पासवर्ड जोडतो आणि ते पिन जोडतो पिन नंबर 2 ला. ते तसं जोडलं इथे पण. फक्त हे कशा जोडलं, हे नाही जोडलं तर काम करत नाही. ठीक आहे. हे खूप महत्वाचं आहे. हा रजिस्टर इतकं ह्याशिवाय तुमचं सगळं काम नाही करणार. ठीक आहे. आता आपण कोड, तर कोडचं सिंपल फक्त कोडमध्ये जायचं, इथे ऑल हे करायचं सिलेक्ट टेक्स्ट. ठीक आहे. आणि ह्यात तो पोस्ट आपण जो कोड कॉपी केला होता तो पेस्ट करून घ्यायचा. बस झालं. आणि इथं प्रोग्राम आपण करायचा. आता रन करून बघू आपण. ठीक आहे. आउटपुट कसं येतं कसं येत नाही ते बघू. आता बघा मी रन केला प्रोग्राम. ठीक आहे. काय आउटपुट येत नाही. ठीक आहे. आता का ह्याचं आता बघा. आता मी जेव्हा ह्याला मूव्ह करेन तेव्हाच आउटपुट येईल. ठीक आहे. हे बघा. आता हा ग्रो झाला एलईडी. ठीक आहे. कारण की आता मी हा टिल्ट स्विच टिल्ट केला. ठीक आहे ना. टिल्ट केला अँगलला ह्या ऑन झाला. आता मी ते घेतला तर हा ऑफ झाला. ठीक आहे. तुम्हाला काय आलं? सोपं साधं काहीच नाही. आता हा उभ्या कंडिशनला आहे तेव्हा जे बॉल आहे ते टच होत नाहीये. ठीक आहे. आता मी त्याला मूव्ह केलं की टच होत आहे. ठीक आहे. हे झालं टिल्ट स्विच एक्झाम्पल. हे कुठं काय मिळतं आता एक्झाम्पल तुम्ही ग्रुपवर यूज करू शकता. आता एक्झाम्पल जर तुम्हाला अँगल कायचा डिटेक्ट एक्झाम्पल कुठं माझी गाडी पडली काय नाही पडली त्यासाठी खूप मस्त आहे. एक्झाम्पल माझं स्टॅम्प मी तयार केलंय. समजा एक टँक आहे किंवा पेन्सिल आहे, तुम्ही काहीतरी तयार केले, त्याचा अँगल तुम्हाला बघायचा आहे की तो 0 आहे का 45 आहे का 90 आहे. बस दोन अँगल. ठीक आहे. आणखी त्याला अँगल ओळखता येत नाही. 0 एकदम 45 आणि तर 90 किंवा 0 बस 0 नंतर 90 तो सांगायचे करता येतं. आमच्या सांगायचे करता येत नाही. जर त्याने 45 दिलाय तू शकतो 90 किंवा 45 किंवा डायरेक्ट 0. ठीक आहे. 3 जास्त येणार नाही ओळखता. ज्या ठिकाणी ओळखता तुम्हाला ओळखता येईल त्या ठिकाणी तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे. तो आपण तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब करा. त्याच्या आय बटनवर क्लिक करून तुम्हाला आणखी जे माझे आवडून तुम्ही जे खूप सारे सर्किट डायग्राम केले ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे. खूप खूप धन्यवाद. लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका तुमच्या फ्रेंड्सला. आणि क्वेश्चन सांगा कमेंटमध्ये, मी तुम्हाला आन्सर द्यायचा प्रयत्न करेन. ठीक आहे. तर बाय, भेटू लवकरच. स्टेट होम, घरी जा, भाडू नका. तर बाय बाय, सी यू सून गाईज पुढच्या व्हिडिओमध्ये.